हॉटेलमध्ये इडली डोस्याबरोबर जी चटणी करतात तीच सेम चटणी आपण घरी करणार आहोत आज। त्यासाठी इथे मी अर्ध खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे। त्याचबरोबर आपण यामध्ये घालणार आहोत एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे। हे टरफल काढलेले शेंगदाणे आहेत। आणखी त्याबरोबर घालू आपण एक छोटी वाटी फुटाण्याची डाळ। फुटाण्याची डाळीमुळे चटणीची कन्सिस्टन्सी एकदम स्मूथ होते आणि चटणी एकदम एकजीव होते। त्याचबरोबर यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 4 मिरची घातलेल्या आहेत। तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही आणखी 2 मिरची वाढवू शकता। त्याचबरोबर यामध्ये थोडेसे चिंच घातलेलं आहे। 7 ते 8 पुदिन्याची पाने घालू आणि थोडीशी कोथिंबीर घालू। ही चटणी खूप छान लागते टेस्टला आणि सेम हॉटेलसारखी एकदम मस्त होते। यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातलेला आहे। आता हे बारीक वाटून घेतलेलं आहे। आता याची कन्सिस्टन्सी बघा एकदम स्मूथ झालेली आहे। आता काय करू आपण तेलामध्ये थोडं जिरे मोहरी घालून त्याची याच्यावरती फोडणी घालू म्हणजे आपली चटणी सर्व करण्यासाठी रेडी होईल। ही चटणी तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा कशाबरोबर देखील खाऊ शकता। हॉटेलमध्ये सेम चटणी अशीच बनवतात। आता अशा प्रकारे आपली चटणी रेडी झालेली आहे। सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊ। ही चटणी तुम्ही नक्की करून बघा, टेस्टला खूपच छान लागते आणि कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा। त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। परत भेटू आपण नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय।